समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। श्री दत्त शिरोळला देश पातळीवरील उत्कृष्ट ऊस विकास पुरस्कार प्रदान। शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याला नॅशनल फेडरेशन कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरी नवी दिल्ली यांच्याकडून देश पातळीवरील उच्च साखर उतारा क्षेत्रातील उत्कृष्ट ऊस विकास पुरस्कार देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांना प्रदान करण्यात आला। नॅशनल फेडरेशन कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरीज ही संस्था दरवर्षी देशातील सहकारी साखर कारखान्याच्या एकूण कामाबद्दलचा आढावा घेऊन त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अशा अग्रगण्य संस्थांना पुरस्कार प्रदान करते। यावेळी श्री दत्त कारखान्याचे गत हंगामामध्ये ऊस विकास योजनेअंतर्गत हाती घेतलेले एकरी 200 व 150 टन ऊस उत्पादन तसंच सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी राबवलेल्या विविध उपक्रम व सेंद्रिय शेतीस दिलेले प्रोत्साहन याबाबतची दखल घेऊन हा देश पातळीवरील उच्च साखर उतारा क्षेत्रातील उत्कृष्ट ऊस विकास पुरस्कार संस्थेस प्रदान करण्यात आला। या कार्यक्रमास राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, आरोग्य राज्यमंत्री राजेश टोपे, सहकार राज्यमंत्री विश्वराज्य कदम, उत्तर प्रदेश राज्याचे सहकार मंत्री BL वर्मा, मुख्य सचिव AD, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, फेडरेशनचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेकर उपस्थित होते। कारखान्याच्या वतीने पुरस्कार स्वीकारण्यासाठी कारखान्याचे व्हाईस चेअरमन इंद्रजित पाटील, कार्यकारी संचालक MV पाटील, ऊस विकास अधिकारी दिलीप जाधव आदी यांच्यासह उपस्थित होते। कार्यक्रम हा नवी दिल्ली येथे संपन्न झाला। समाजकार्य न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी।